त्यासाठी आपल्याला थोडंसं लांब थांबायचं होतं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आधुनिक शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टोकन यंत्र, हँड पुश टोकन यंत्र, रोलर टाईप टोकन यंत्र आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा. चला तर पाहूया. या मशीनचं काही डेमो आहेत मित्रांनो, बघा. त्यासाठी आपल्याला थोडंसं लांब थांबायचं होतं. नंबर 2, टोकन यंत्राचे काही जुगाड. थोडासा डेमो पण याचा दाखवते. या टोकन यंत्राची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हिडिओची लिंक भेटेल, पहा.